नमस्कार मित्रांनो, स्मिताज व्हर्च्युअल अकॅडमी या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण शिकत आहोत मराठी व्यंजन, ज्यांना इंग्लिशमध्ये कन्सोनंट्स असे म्हणतात. मागच्या व्हिडिओमध्ये आपण व्यंजन ह शिकलो. आज आपण शिकणार आहोत व्यंजन ळ. ळ कमळ. कमळ means lotus. ळ बाळ. बाळ means baby or infant. ळ नळ. नळ means tap. ळ फळा. फळा means blackboard. ळ काळा. काळा means black. ळ पिवळा. पिवळा means yellow. ळ निळा. निळा means blue. ळ जांभळा. जांभळा means purple. ळ सापळा. सापळा means trap. ळ कोकिळा. कोकिळा means कक्कू. ळ गळा. गळा means throat. ळ माळ. माळ means necklace. ळ नळी. नळी means tube. ळ चवळी. चवळी means black eyed beans. ळ मळा. शेतालाच आपण मळा असे म्हणतो. मळा means farm. मित्रांनो, आपण ळ या अक्षराचे बरेच शब्द अभ्यासले. आता ळ हे अक्षर कसं लिहायचं ते बघूया. ळ लिहिण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटी उभी रेषा म्हणजेच एक स्मॉल स्टँडिंग लाईन, एक आडवी रेषा म्हणजेच एक स्लीपिंग लाईन आणि दोन वर्तुळ म्हणजेच दोन सर्कल्स. प्रथम आपल्या नोटबुकमध्ये एक छोटी उभी रेषा म्हणजेच एक स्टँडिंग लाईन काढा. त्या उभ्या रेषेला जोडून एक वर्तुळाकार आकार काढा आणि त्या वर्तुळाला जोडून दुसरं देखील वर्तुळ काढा म्हणजेच दोन सर्कल शेप काढा आणि वर एक आडवी रेषा म्हणजेच एक स्लीपिंग लाईन काढा. झाला ळ तयार. परत एकदा बघा. प्रथम आपल्या नोटबुकमध्ये एक छोटी उभी रेषा म्हणजेच एक स्मॉल स्टँडिंग लाईन काढा. त्या छोट्या उभ्या रेषेला जोडून एक वर्तुळ म्हणजेच एक सर्कल काढा आणि त्या वर्तुळाला जोडून अजून एक वर्तुळ म्हणजेच अजून एक सर्कल काढा आणि वर एक आडवी रेषा म्हणजेच एक स्लीपिंग लाईन काढा. झाला ळ तयार. मित्रांनो, आज आपण ळ हे व्यंजन शिकलो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण क्ष हे व्यंजन शिकूया. मूळ अक्षरांची प्रॅक्टिस करण्यासाठी व्हिडिओ परत बघा, सराव करा. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. थँक्यू.